मानव आणि वृक्ष यांचं नातं माणसाच्या उत्पत्तीपासूनच जडलेलं आहे. भारतीय संस्कृतीने तर नक्षत्र वृक्ष, इष्टवृक्ष या रूपात या वृक्षांना देवत्वाचा दर्जा बहाल करून प्रत्येक माणसाकरवी या वृक्षाचं संवर्धन आणि संगोपन होईल अशा प्रकारची योजना आखली आहे. काशी प्रयागचा अक्षयवट, नाशिकची पंचवटी, गयेचा बोधिवृक्ष ही तर या वृक्षांच्या श्रद्धेची असलेली मूर्तिमंत उदाहरण आहे. हे पूजनीय वृक्ष औषधी स्वरूपाचे असल्याने या वृक्षांच्या सानिध्यात जर आपण काही वेळ घालवला तर त्याचा फायदा माणसाच्या आरोग्यावर नक्की होतो. वटपौर्णिमा हे व्रत सुद्धा असंच वृक्ष संपदा जतन करण्याच्या उद्देशासहितच स्त्रियांच्या आरोग्यासंबंधी असलेल्या समस्यांची निगडीत असणार. या व्रतासंबंधी आज आपण धार्मिक आणि वैज्ञानिक स्वरूपात माहिती जाणून घेणार आहोत. वडाला अनादी अनंत असा अक्षय्य वट म्हटलं गेलेलं आहे. अक्षय्य म्हणजेच ज्याचा क्षय होत नाही असं. वडाचं गुणवैशिष्ट्य म्हणजे याच्या पारंब्या जमिनीच्या दिशेनं जाऊन जमिनीतून रुजून पुन्हा जन्म घेतात. थोडक्यात वडाच्या प्रत्येक पारंबीतून नवीन वटवृक्षच जन्म घेतो. याच प्रक्रियेमुळं वडाचा विस्तार वाढत जातो आणि म्हणून त्याच्या या कालातीत अस्तित्वामुळंच स्त्रिया त्याच्याकडं अखंड सौभाग्याचं साकडं घालतात. सुवासिनींसाठी जो केला जातो असा सुवासिनी जे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सौभाग्यासाठी म्हणून जो उत्सव केला जातो तो वटपौर्णिमा उत्सव. आता आपल्या 3 तारीखला आता वटपौर्णिमा उत्सव. ही धार्मिक जी बाब आहे यामागची ती जी जशा प्रकारे सर्व व्रतांची असते त्याचप्रमाणे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, आपलं सौभाग्य आहे ते निरंतर टिकावं ह्यासाठी हे व्रत सुद्धा केले जाते. ज्याप्रमाणे इतर व्रतही केले जातात त्याचप्रमाणे सुवासिनींची जी व्रत लोक वडाची फांदी आणून त्याची पूजा करतात असे एक बाहुल्याने दिसून येते. तर ह्यामध्ये वडाची फांदी आणून पूजा करणे ह्याला काही अर्थ नाही. कारण एखादा वृक्ष म्हटला की त्याचं मूळ, खोड व फांद्या त्यानंतर जे काही पानं असतात ह्या सर्वांना महत्त्व आहे. एखादी जर आपण फांदी आणून पूजा करत असू तर त्याचं मूळच आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे वटाची फांदी आणून पूजा करणे हे सर्वस्वी चुकीचे आहे. त्याऐवजी आपल्या शास्त्रामध्ये ऐवजी नाही, शास्त्रामध्ये पूजनासाठी हाच पर्याय सांगितलेला आहे की आपल्या घरामध्ये एखाद्या भिंतीवर वडाचं चित्र काढावं आणि पूजा करावी. जर आपल्याला घरामध्ये पूजा करावी लागत असेल तर वडाचं चित्र काढून, रांगोळी काढून, पाटावर रांगोळी काढून पूजा करावी किंवा वडाच्या झाडाची पूजा करावी जे मुळापासनं टोकापर्यंत आहे अशा प्रकारच्या झाडाची पूजा करावी. कारण आपण वटसावित्रीची प्रार्थना सुवासिनीकडनं ब्राह्मण म्हणून घेतात ते अशा प्रकारची आहे. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे शंकरो देवः सावित्री वटसंस्थिता. तर वटमूले स्थितो ब्रह्मा इथे सुद्धा मुळाचा उच्चार आहे आलेला. त्यामुळे आपण फांदी आणू शकत नाही असं मी वारंवार सांगतो. याचं कारण आपल्याला मूळ सुद्धा महत्त्वाचं आहे वडाचं. त्यामुळे आपण ती फांदी आणून पूजा केली तर त्याला आपल्याला वट म्हणता येणार नाही. त्यामुळे ती तशा प्रकारे जी आपण पूजा केली ती सर्वस्वी चुकीची ठरेल. त्याऐवजी मी सांगितलं त्याप्रमाणे वडाचं आपल्या घरामध्ये अष्टगंधाने वगैरे भिंतीवर चित्र काढावं किंवा पाटावर चित्र काढावं अशी पूजा करावी किंवा प्रत्यक्ष वडाची जाऊन पूजा करावी. आयुर्वेदशास्त्रात वटवृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याची मुळं, पानं, फुलं, फळं, साल, पारंब्या, चीक या सगळ्यांचा औषधी उपयोग होतो आणि त्यामधून असंख्य आजारांवर उपचार करता येतात. वटवृक्ष हा सगळ्यात मोठा वृक्ष ज्याचा पसारा खूप मोठा आहे असा हा वृक्ष आहे. या वृक्षातनं ऑक्सिजन भरपूर मिळतो किंवा त्याच्या भोवती असलेले सगळे वायुमंडल जे आहे हे अत्यंत शुद्ध आणि पवित्र असतं. हा भाग तर आपल्याला माहिती आहेच, परंतु त्याचा औषधी उपयोग जो आहे हा आपण आज जाणून घेऊया. पंचांग पूर्ण पायापासून म्हणजे मुळापासून मूळ, खोड, फूल, फळ, पारंब्या या सगळ्या औषधी आहेत. त्याचं दूध सुद्धा औषधी आहे. वडाचं दूध म्हणजे पान तोडल्यानंतर येणारा चीक हा औषधी आहे. विशेषतः ज्यांना संतती होत नाही यांच्यासाठी हा जो चीक आहे हा चीक बत्त्यासावर किंवा साखरेच्या चमचाभर साखरेमध्ये घालून हा जर चीक घेतला सलग 21 दिवस तर पाळी चांगली यायला मदत होते. म्हणजे गर्भाशय शुद्धीसाठी हा चीक चांगला आहे. ह्याच्या ज्या पारंब्या असतात ह्या पारंब्यांचं तेल तयार करता येतं आणि लांब सडक केसांसाठी हे पारंब्यांचं तेल उपयोगी आहे. वडाच्या पानावर आपण जेवणाच्यासाठी पत्रावळी लावतो.
पत्रावळीवर जेवणं ही भारतीय परंपरा आहे आणि हा जो काही पत्रावळी लावणं हा एक विशिष्ट उद्योग आहे. ह्या उद्योगाला देखील चालना मिळाली पाहिजे असं वाटतं. पानावर जेवणं, पिंपळाच्या पानावरचा भात हा एपिलेप्सीसाठी चांगला आहे. तसा वडाच्या पानावरचा भात देखील औषधी मध्ये सांगितलेला आहे. ह्याची जी फळं असतात ही फळं अत्यंत थंड असतात. औदुंबर किंवा रुंबड नावाचा जो आपल्याकडे वृक्ष आहे त्याच फॅमिलीमधला वड हे एक झाड आहे आणि या झाडाची फळं जी आहेत ही शरीराला शीतलता देणारी असतात, उष्णता कमी करणारी असतात. आणि ही उष्णता कमी करण्यासाठी ही फळं आपण साखरेतनं जरी घेतली तरी सुद्धा चालतात. फळांची चटणी सुद्धा चांगली असते. ह्याचा जो कोंब असतो हा कोंब देखील औषधी आहे. याची देखील चटणी करून आपण खाऊ शकतो. ह्याच्या खोडातनं येणारा चीक हा देखील औषधी आहे. किंवा जे झाड आहे या झाडाची जी साल आहे ही साल देखील पाण्यात भिजवून टाकून हे पाणी औषधी गुणाचं आपण करू शकतो. अत्यंत थंड आणि शीत स्वरूपाचं हे पाणी आहे. आजकाल काय होतंय, वडाच्या फांद्या आणतात आणि त्या ग्लासभर तांदळामध्ये पुरतात. फांदीची पूजा करण्याची आवश्यकता नाही. अखंड वृक्ष हा मातृवृक्ष सांगितलाय. त्याची फांदी तोडून तो मातृत्व कसं देईल? हा मातृवृक्ष सांगितलाय. अखंड वडाच्या झाडाखाली या, सगळ्यांनी एकत्र या आणि पूजा करा. अन्यथा झाडं तोडू नका. झाडं तोडून सुद्धा आपण पर्यावरणाचं एका पद्धतीने नुकसानच करतोय. अगदी समजा तुमच्याकडे तोडलेल्या झाडाची फांदी आणली तर ती दुसऱ्या दिवशी काय करायची, अशी टाकून देऊ नका. ती जमिनीत पुरून ठेवा. निदान त्याला तरी नवीन धुमारे येतील आणि एक नवीन वटवृक्ष तयार होईल. या वटपौर्णिमेच्या निमित्ताने वडाच्या झाडाचं हे महत्त्व आपलं लक्षात घेतलं पाहिजे. वटवृक्षाची उंची सुमारे 30 मीटरपर्यंत असते. हा वृक्ष सदापर्णी असून प्राणवायूचा मुबलक पुरवठा हे झाड करत असतं. स्त्रियांचं शरीर हे पुरुषांच्या तुलनेत संवेदनशील असून स्त्रियांचं आरोग्य उत्तम राहावं हा दूरगामी विचार या व्रतामधून दिसून येतो. त्यामुळंच या पूजेच्या निमित्तानं वडाच्या झाडाखाली वेळ व्यतीत करणं म्हणजे शरीराला आवश्यक असणाऱ्या प्राणवायूची पूर्तता करण्यासारखंच आहे. वटवृक्ष किंवा वडाचं झाड हे आपल्या संस्कृतीमध्ये त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अत्यंत पवित्र असा हा वृक्ष मानला आहे आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे समस्त सुवासिनी यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असा हा विषय आहे. इतर वृक्षांपेक्षा वटवृक्ष जो आहे तो प्राणवायू अधिक प्रमाणात हवेमध्ये सोडतो. त्यामुळे जेव्हा केव्हा आपण या वटवृक्षाच्या सान्निध्यात येतो, त्या झाडाखाली बसतो, तेव्हा आपल्याला प्रसन्न वाटतं, शीतल वाटतं आणि मला वाटतं याच कारणामुळे आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा या झाडाला मोलाचं स्थान आहे. सध्या सुरू असलेल्या काँक्रिटीकरणामुळे धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्ट्या लाभदायक म्हणून समजल्या गेलेल्या या वटवृक्षाचं अस्तित्व सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. जर आपल्याला चांगली आणि शुद्ध हवा, प्राणवायू हवा असेल तर या वटवृक्षाच्या फांदीचं नव्हे तर या झाडाचं संवर्धन करून त्याची पूजन करणं हे महत्वाचं आहे. कॅमेरामॅन राज बोरभाटकर सह मी गणेश प्रसाद दोपटे, पणजी, गोमंतक.